नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की ही व्हिडिओ कशाबद्दलची आहे. सो आम्ही डिसेंबरमध्ये अंदमान ट्रिपला गेलो होतो 6 दिवसांसाठी. तर हा तोच प्रवास आहे. तर चला एन्जॉय करा आणि ब्लॉगला सुरुवात करूया. फायनली एअरपोर्टला एंटर आहे. हां, इकडनं एंटर व्हायचं आहे. ओके मॅडम, मी सँडविच घेतला आहे. अरे खूप स्वस्त आहे. एक सँडविच आणि एक पाण्याची बॉटल एवढं स्वस्त पडलं आहे आम्हाला. बाबा बाबा, 450चं सँडविच आहे, 130 रुपयाची पाण्याची बॉटल आहे. खूप स्वस्त आहे. पाणी तरी कुठल्या कंपनीचं आहे? आवाचं पाणी. आम्ही फर्स्ट टाइम प्लेननी प्रवास करतोय. जाम एक्साइटिंग आहे. काय माहित आता. मस्त. किती नॉर्मली बोलायचा प्रयत्न करतोय मी. बाकी आतमध्ये माझ्या मनात आहे ना असं होतं, प्लेननी चाललं. फायनली वी आर एंटर इन प्लेन. गुड मॉर्निंग. थँक्यू. कसं वाटतंय? कसं वाटतंय? सीट जाम पार्क आहेत. ऑलमोस्ट फुल आहे. भरपूर गर्दी. कारण या वीकमधली एकच फ्लाईट आहे, ती डायरेक्ट आहे इकडनं 3.5 तास. वाया जायची गरज नाही. Are equipped with smoke detectors. Use of or tampering with life jackets, emergency exits, and other safety equipment without a command from the crew is forbidden. Non-compliance may result in delays and regulatory action. A safety information. डेंजर आहे पूर्ण. We are ready to take off. You. फ्लाईटमधून उतरल्यानंतर थोडा बॅगेजचा इश्यू झाला आणि थोडंसं इथे भांडण झालं. कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, काही झालं नाही. पण त्यामुळे आम्हाला नाईलाजाने टाईम वेस्ट झाल्यामुळे तसंच जेलला जावं लागलं. जेल म्हणजे सेल्युलर जेलला व्हिजिटला जावं लागलं.
तर आता आपण पाहूया सेल्युलर जेलमधलं फुटेज आणि त्यानंतर पाहूया लाईट अँड साऊंड शो. चला एन्जॉय करा. नमस्कार मंडळी, मी आज सेल्युलर जेलला आलो आहे आणि हे बघू शकता तुम्ही जेल खूप प्रशस्त आहे आणि आमच्या तिकीट्स घेऊन कोणीतरी येते. कोण येते काय माहिती. कोण येते तिकीट्स घेऊन? हां साहेब तिकीट घेऊन आलेले भाऊ. एक ही मिळतो ना का? डबल 64 में 2 अब तो आ गया. तो गाइड मिलेगा आपको 45 मिनट 200 रुपीज़ का चार्ज पड़ेगा. कारागृह बघू शकता तुम्ही इथे. खूप गर्दी झाली आहे. काहीतरी मॅटर आहे बहुतेक. अच्छा एक्सप्लेन करतात. गाईड घेणार होते 200 रुपये. नाही ठीक आहे, ते एक्सप्लेन तसं करतात पण सध्या सगळं अवेलेबल आहे. पण सध्या मन नाही. हेच जर गड असं ना एखादा तर मी पैसे दिले असते गाईडला. ती व्यक्ती वेगळा शहर आणते अंगावरती. चप्पल काढली पाहिजे ॲक्च्युली. चप्पल काढून गेलं पाहिजे आतमध्ये प्रत्येक. हां इथपर्यंत लॉक होतं. हात नाही टाकू शकत. ये अंडमान का वो जेल है जहाँ बहुत सारी फ्रीडम फाइटर्स ने देश के लिए बहुत कुछ किया था. और यहाँ पे कपल शूट चल रहा है. जेल अशा स्ट्रक्चरमध्ये आहे. आता त्याचा कॉपी बेस मॉडेल बनवला आहे. खूप मोठं आहे. प्रत्येक खोली बघायला झालं तर दिवस जायला लागतो. ऑलमोस्ट सेमच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये जसं लॉकिंग पॅटर्न आणि कैदींना जेवण देण्यासाठी एक जागा दिलेली आहे. तुम्हाला मी जवळून जेल दाखवतो. इकडे तो मधला भाग होता त्याच्या चारी साईडनं जेलचं आहे तो हेच होते. आणि असे ब्रिजेस आहेत जिकडनं तुम्ही बघू शकतो. अरे बाबा गार्डन पण आहे का? गार्डनमध्ये पण कपलच फिरत आहेत. म्हणजे फ्रीडम फायटरचे काय बोलत. हे बघा हे जेल आहे. काळकोठरी अशी होती. लोखंडाचे दरवाजे. त्याच्यामध्ये हा दरवाजा इकडनं लॉकिंग सिस्टम आहे. आणि काय काय ना तर अजून एक गॅप आहे त्याच्यामध्ये जेवण देऊ शकत होते ते. खूप खोल्या. सर्व फिरत बसायला दिवस जाऊ शकतो. आणि तिकीट काढलं 1.5 तासाचं. छान, थँक्यू. ही अंदमानच्या फर्स्ट डेची संध्याकाळ आहे. ॲक्च्युली ते 5:30 नंतरच अंधार होतो. आम्ही 6ला बाहेर आलो असं वाटायला लागलं. 9 साडेनऊ झालेत. आत्ता ॲक्च्युली 6:15 झालेत. ह्याच्यात दिसत नसेल. 6:20 आहेत आणि इथे अंधार बघा. तसं काय रात्रीचे 10 वाजलेत. तर लाईट शोला अटेंड करणार आहे आम्ही. चांगलं आहे टाईमपास. सेल्युलर जेलमध्ये रात्री लाईट शो आहे. ये बाबा हे काय नारलं बिरलं फोडली ना. हे बघा सेल्युलर जेल. एक शो चालू आहे आतमध्ये आता. त्याच्यानंतर या शोला आम्ही इथला परिसर आहे.
हे युनियन टेरिटरीमध्ये येतं. मला विचारायचं होतं इथे चंदीगडसारखं लिकर पण अर्ध्या किमतीत आहे का घेत. लिखी है कहानी लोगों, कहां से शुरू करूं ये कहानी? जुल्म सितम की यह दास्तां, आजादी के परवानों की वीरता और त्याग की गाथा। मैं जो एक रूह हूं, आत्मा उन तमाम लोगों की जिन्होंने अपने खून पसीने से, अपने बलिदान से, जान की कुर्बानियों से इस मिट्टी के जर्रे जर्रे को आजादी का तीरथ बना दिया। मैं गवाह हूं उस जुल्म का जो यहां आदम के बेटों ने आदम के बेटों पर बेरहमी से ढाई। सदियों से मैं इसी जगह मौजूद हूं। मेरे सीने में दफन है वो सारी कहानियां जिन्होंने इन हरे भरे खूबसूरत टापुओं को वो खौफनाक नाम दिया, काला पानी। अंडमान द्वीप समूह का नाम रामायण के प्रतापी वानर देवता अंडमान यानी हनुमान के नाम पर रखा गया। पुराने जमाने से ये कहानी चली आती है कि जब राम ने लंका पर चढ़ाई करने की योजना बनाई थी तो पहले इन्हीं टापुओं से धावा मारने की सोची थी, लेकिन बाद में इरादा बदलकर धनुष कोटि से हमला किया। इतिहास और पुराण में अंडमान द्वीप समूह इसी सिलसिले में याद किया जाता रहा है। प्राकृतिक खूबसूरती और शांत समुद्र के बीच जिंदगी की खामोश लहरें उठती और बैठ जाती। उगते सूरज के साथ पक्षी जागते और डूबते सूरज के साथ इन टापुओं पर जिंदगी सुकून से सो जाती। तो ये भारत का पहला स्वाधीनता संग्राम यानी 1857 की आजादी की लड़ाई। कैदियों से ठसाठस भरी जेल की गंदी सीलन भरी बदबूदार हवा में कैदियों का बंदी जीवन शुरू होता है। बेड़ियों की आवाज, वार्डनों की गाली गलौज और मार खाते कैदियों की चीख पुकार से गूंजते कोठरियों का दम घुटना माहौल कड़े से कड़े इंसान को तोड़ने के लिए काफी था। लेकिन इन कोठरियों में ऐसे बंदी किए गए
इन्हें ये माहौल हताश करने की बजाय जुल्म का मुकाबला करने की प्रेरणा देता रहा। वीर विनायक दामोदर सावरकर, ये नाम ऐसे ही बंदियों में बड़े सम्मान के साथ वीर सावरकर। नमस्कार मंडळी, आता तुम्ही पाहिलं लाईट अँड शो. सो खूप छान एक्सपिरियन्स होता आणि जर तुम्ही कधी याल तर सकाळी ॲक्च्युली सेल्युलर जेल या लाईट अँड शोच्या नंतर अटेंड करा, कारण लोकांना त्याची व्हॅल्यू लाईट अँड शो बघितल्यानंतर कळते की इथे काय काय घडून गेले. आधी सकाळी तर कपलशूट चालले होते जेलच्या आतमध्ये, मला लॉजिकच नव्हते कळत. भाई आतमध्ये उभं राहून फोटो बिटो काढतायत दणदणीत. ठीक आहे, आता काय तेवढं, आता ज्यांनी हे बघितलं आहे त्यांनी रिअलाईज केलं असेल की काय कष्ट झाले असतील त्यावेळी लोकांना. ते खूप चांगला गेला दिवस, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. चला हा दिवस आता संपेल, आता हॉटेलवर जाऊन आम्ही मस्त जेवू. आणि फ्लाईट्समुळे बॉडीत व्हायब्रेशन आहेत, सो झोपायची इच्छा आहे. निवांत. बाय बाय, गुड नाईट. तर कसा वाटला तुम्हाला आमचा पहिल्या दिवसाचा प्रवास आणि सेकंड दिवसाची व्हिडिओ, म्हणजे रॉस आयलंडला आम्ही गेलो होतो सेकंड डेला. तर त्याचाही व्हिडिओ लवकरच येईल. तर असंच पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या चॅनलला MT ब्लॉगरला. थँक्यू.